नमस्कार मंडळी, मी कलाकार राजेंद्र पाटील. मी काही कलाकारांचा आवाज काढत आहे. तर आवाज आवडल्यास या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट नक्की करा. कोबड्या, मला बाबा चमत्कारकडे घेऊन चल. मला मृत्युंजय मंत्राची दीक्षा घेऊन लक्षाच्या देहात प्रवेश करायचा आहे. ओम भट स्वाहा. हे गप रे बाब्या, गप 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 गप. आईला कोणीतरी याची शिटी बंद करा रे, नाहीतर बाहेर होईल मी. दुर्गे भवाने सोडून सूड तुझ्या घराण्यात. दुर्गे भवाने हे जा माझा हे मी रामला म्हणजे माझ्या अवधून तुम्हाला ओळखला सर. मी तुमचा सोंगाड्या पांडू हवलदार म्हणजे राम राम गंगाराम. ह्याच्या महिला हे मावशे ह्याच्या मायला आलो.